उपस्थित सर्व नवपरिवर्तनचे सदस्य तसेच उरण मेडिकल असोसिएशनचे सर्व सन्माननीय डॉक्टर्स आणि त्यांचा स्टाफ या ठिकाणी या दोन्ही संस्थांच्या वतीनं आपल्या समस्त जगभरामध्ये जो गेल्या वर्षभरापासून कोरोना विषाणूचा जो काय घाला घातलेला आहे त्याच्यापासून गेल्या वर्षभर आपण सर्वजण त्याच्या यातना भोगत आहोत। मधल्या काळामध्ये त्याचं प्रमाण काही प्रमाणामध्ये कमी झालं होतं, परंतु गेल्या महिन्यापासून पुन्हा एकदा ह्या विषाणूने जोर धरलेला असून याची क्षमता खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ आपल्याला दिसून येत आहे। आणि म्हणून शासनाच्या वतीनं आणि सर्व समस्त समाजाच्या वतीनं आता आपण सर्वांना आवाहन करतो आहोत, आपलं आपण आवाहन करतो आहोत आपल्याला की आपण मास्कचा वापर केला पाहिजे, गरजेप्रमाणे आवश्यक तेवढं अंतर आपण ठेवलं पाहिजे आणि शासनाच्या वतीनं किंवा आरोग्य खात्याच्या वतीनं ज्या ज्या सूचना आपल्याला सतत येत आहेत त्याचं आपण पालन केलं पाहिजे। आपल्या उरणमध्ये सुद्धा याची तंतोतंत याचं पालन व्हावं, समाजामध्ये जनतेमध्ये याचं जनजागृती व्हावी, याच्यासाठी आपल्या ह्या नवपरिवर्तन संस्थेच्या वतीनं आज या ठिकाणी याबाबतच्या काही महत्वाच्या सूचना आणि प्रत्यक्ष मास्क देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी या दोन्ही संस्थांच्या वतीनं घेतलेला आहे। आमचा याच्या पाठीमागे उद्देश असा आहे की उरणमध्ये समजा 2 लाख लोकसंख्या असेल तर 2 लाख लोकांपर्यंत आम्ही जाऊ शकत नाही, परंतु आज एक 400, 500, 1000 लोकांपर्यंत आम्ही तो पोहोचण्याचा प्रयत्न आमचा आहे। त्या प्रत्येकाने सुद्धा आपल्या परीनं जर का लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच उरणमध्ये तमाम जनतेला कोरोना विषाणूपासून संरक्षण करण्यासाठी जनजागृती केली असं निश्चितपणे होईल। त्याच्यातून आपण आपलं संरक्षण करू, शासन प्रशासनाला सुद्धा मदत करू आणि या रोगाचा समूल उच्चाटन करण्यामध्ये सुद्धा आपण एक पाऊल पुढे टाकू असं मला वाटतं। तर समस्त जनतेनं मास्क वापरावा, हात धुवावे आणि ह्याच्या संदर्भात ज्या ज्या सूचना त्याचं आपण पालन करावं अशी विनंती करतो। जय हिंद।